खूपच अशी ब्युटिफुल जागा आहे आणि तिकडे मला एक गाईचं वासरू दिसलंय. मला दाखवलं आपण जाऊया. तर मला इधर से म्हणजे रास्ता नहीं मालूम है, शायद मेरे को रास्ता मिल गया इधर से वगैरे. व्हिडिओ काढू शकतो ना. आणि ते वासरू मला बघून पळतंय तर मी तुम्हाला दाखवतो किती सुंदर. फायनली ते भेटलंय.